माझ्या जन्मदिनी बरेच लोकांनी मला शुभेच्छा दिलेल्या आहेत. ते व्हॉट्सअपच्या माध्यमातून, फेसबुकच्या माध्यमातून, तसेच प्रत्यक्ष भेटून. तर 30 वर्षापासूनचा हा जो प्रवास आहे आणि इतक्या असंख्य लोकांनी मला शुभेच्छा दिलेल्या आहे, हीच मला असं वाटतं आमच्या कामाची पावती आहे. मी आपल्या तमाम ग्राहकांचा सदैव ऋणी राहील, जे माझ्यावर इतक्या, मला माहित नव्हतं की इतके लोक माझ्यावर प्रेम करतात. त्यामुळे अशीच सेवा मी यापुढेही आपल्या ग्राहकांना, मित्रांना, सगळ्यांना देत राहील, हीच अपेक्षा ठेवतो.